पारनेर तालुक्यातील सोपा येथे आज 26 जुलै कारगिल विजय दिवस असल्यामुळे त्रिदल सैनिक सेवा संघाकडून त्या वीर जवानांना श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक माननीय श्री धनसिंह शितोळे तसेच संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री संदीपभाऊ लगड तसेच संस्थेचे सचिव संपतराव शिरसाट, ॲडव्होकेट संजय शिरसाट, अहमदनगर जिल्हा कार्याध्यक्ष भाऊसाहेब जाधव, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब रानमाळ, अहमदनगर जिल्हा संघटक प्रकाश ठोकळ, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष संदीपराव सांगळे, दौंड तालुका कार्याध्यक्ष आबासाहेब चोरंबले, दौंड तालुका सचिव शरद शितोळे, दौंड तालुका खजिनदार मिथुन थोरात व संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व आजी माजी सैनिक हे उपस्थित होते. कारगिल विजय दिवसानिमित्त आज नगर जिल्ह्यातून सर्व आजी माजी सैनिक या ठिकाणी जी कारगिल लढाई झालेली आहे त्या कारगिल लढाईमध्ये जे जवानांनी आपली आपलं जीवन प्राणाची आहुती त्या ठिकाणी दिलेली आहे देशासाठी या सर्व जवानांना मी नगर जिल्ह्याच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. नमस्कार. आज 21वा कारगिल दिवस या शुभ अवसरावर आज नगर पारनेर तालुक्यातील आणि श्रीगोंदा तालुक्यातील आणि या पंचक्रोशीमधील सर्व माजी सैनिक या ठिकाणी आपल्या जवानांना श्रद्धांजली देण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र राहिलात. आमचं त्रिदल सैनिक सेवा संघटना आम्ही सर्वांचे सर्वप्रथम आभार मानतो. या ठिकाणी या जवानांनी जवळजवळ 2 आठवड्याची लढाई कारगिलमध्ये करून या आपल्या देशावर जे मोठं संकट निर्माण झालं होतं त्या संकटाला नेस्तनाबूत करण्यासाठी आपल्या अमूल्य जीवनाची अवधी त्यांनी या ठिकाणी दिली आणि या भारताला त्या पाकिस्तानापासून आपल्याला मुक्त केलं आणि ती जर वेळ आपली त्यांनी त्यावेळेस सांभाळली नसती तर काही आपले रस्ते कारगिलचे रस्ते बंद होत होते आणि मोठं भयंकर आपल्यावर संकट आलं असताना या जवानांनी आपल्या परिवाराचं लक्ष कमी करून देशाच्या रक्षणासाठी त्यांनी प्राणाची आहुती देऊन खडी चढाई एकदम उंच हाईटवर जाऊन त्यांनी विजय प्राप्त केला त्या जवानांसाठी आपण त्रिदल संघटना सर्वच आपण या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आला आहोत. आज खऱ्या अर्थानं यांचा या आज या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली आपण सर्वांनी प्रेमाने देत आहोत आणि त्यांच्या परिवारासाठी आपण सर्व माजी सैनिक हमेशा सतर्क राहणार आहोत. आज या ठिकाणी आम्ही आज या शुभ दिवसाच्या निमित्तानं शपथ घेतो माजी सैनिकावर कुठलाही अन्याय जर होत असेल तर आमचा त्रिदल संघटना या ठिकाणी त्याचा नाश केल्याशिवाय सोडणार नाही म्हणून या ठिकाणी या जवानांना आमच्या सर्वांच्या सैनिकातर्फे नगर तालुका, पारनेर तालुका, श्रीगोंदा तालुका, जामखेड तालुका, पंचक्रोशीमधील सर्व तालुक्याच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. आज कारगिल विजय दिवसाच्या निमित्त आपण हा शहीदांना श्रद्धांजलीचा कार्यक्रम त्रिदल संघटनेतर्फे ठेवलेला आहे. त्यासाठी सर्व सैनिकांनी जे उपस्थित राहून सैनिकांना जे श्रद्धांजली वाहण्याचं काम केलेलं आहे त्याबद्दल मी सर्व सैनिकांचं प्रथम आभारी आहे. सैनिकांनी अशा
अप्रतिम असे खूप पराक्रम केलेले आहेत, तर त्यामधली ही एक चौथी लढाई पाकिस्तानबरोबर जी झालेली आहे त्याचा उल्लेखही त्याची चौथी लढाई म्हणूनच केला गेलेला आहे. 1948 1965 आणि 1976 युद्धानंतर 1999 खाली जी ही घटना झालेली आहे त्यावेळेसुद्धा भारतीय सैन्य अप्रतिम असा पराक्रम करून भारताचं रक्षण केलेलं आहे. आणि ही परंपरा ही सदैव ठेवणार आहे. एकवीसावा कारगिल विजय दिवस ज्या जवानांनी 1999 कारगिलच्या लढाईमध्ये त्याच्यामध्ये आम्ही बी सामील होतो आणि आज त्यामध्ये बाकी माझे सैनिक बी असतील आज त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी पारनेर श्रीगोंदा जामखेड नगर तालुक्यातील व स्थानिक इथले सोप्यातील सगळे माजी सैनिक हजर राहिलेत त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो व त्यांच्या कुटुंबासाठी आम्ही कटिबद्ध आहेत व त्यांच्या कुटुंबाला कुठलाही जर काही त्रास झाला तरी त्रिदल सेवा कायम त्यांच्यासाठी सक्षम उभी आहे. कधी कुणाला अडचण आली तर त्यांनी हे करावं आणि त्यांना शेवटी मी परत पुन्हा कारगिलच्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करून थांबतो.